फ्रेंड्स, आपल्या पूजा रेसिपी चॅनल मध्ये सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे। तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला मऊ लुसलुशी पालक पुरी करून दाखवणार आहे। पालक पुरी करण्याची एक पद्धत वेगळी आहे। तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि करून झाल्यानंतर मला कमेंट मध्ये कळवायला मात्र विसरू नका। तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या या पूजा रेसिपी चॅनल वरती जर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राइब करून घंटी चिन्हाचे बटन प्रेस करा। चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया। पुऱ्या बनवण्यासाठी या ठिकाणी पालक मी निवडून घेतली आहे, 2 पाण्याने स्वच्छही धुवून घेतली। त्याचबरोबर साधारण 1 ते 1.5 ग्लास पाण्यामध्ये 2 मिनिटे मी वाफवून घेणार आहे। याचं कारण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ही पालक चांगली दळता येईल, यासाठी फक्त 2 मिनिट मी वाफवून घेणार आहे। जास्तही वाफवून घ्यायची नाही, साधारण 2 मिनिटे आपण ही पालक वाफवून घेतले तर काढून घेऊयात। मिक्सरच्या भांड्यामध्येच आपण डायरेक्ट टाकलेली आहे। तर त्यासोबत हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर हे सर्व आता पालकेसोबतच आपण दळून घेणार आहोत। तर हे पहा, अशा प्रकारे पालक प्युरी आपण तयार केली आहे। पुऱ्याचं पीठ मळण्यासाठी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर 2 चमचे रवा आणि ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन घेतलंय। तर आता हे तीनही पिठांमध्ये आपल्याला 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा, त्याचबरोबर अर्धी वाटी मी तीळ घेतलेले आहेत। तीळ थोडेसे जास्तीचेच घ्यायचे, पुरी खूप छान लागते। चवीपुरतं मीठ आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। थोडीशी हळदही टाकायची, कलर येते, जास्तीचीही टाकायची नाही। त्यानंतर 1 चमचा गरम मसालाही यामध्ये टाकायचा, खूप चव येते पुऱ्यांना। आणि आता सगळ्यात शेवटी गाईचे साजूक तूप मी यामध्ये टाकलेलं आहे। तर तुपाऐवजी तुम्ही तेलही घेऊ शकता। आणि आता आपण हे दळलेलं यामध्ये टाकून घेऊयात। आता यामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय। तर तुम्ही पाहू शकता यामध्ये अजिबात पाण्याचा थेंबही आपल्याला लागत नाही। तर हे पहा, असं मस्त घट्ट असं मी मळून घेतलंय। एक साधारण 10 ते 15 मिनिटं आपण असंच झाकून ठेवलेलं होतं आणि हे पीठ खूप मऊ झालेलं आहे। आता आपण पुऱ्या लाटून घेऊयात। तर त्यासाठी मी अगदी छोटासा मस्त गोळा घेतलेला आहे। तर पुरी ही आपल्याला जास्त पातळ किंवा जास्त जाड नाही, मध्यम लाटून घ्यायची आहे। जास्त पातळ लाटून घेतल्यानंतर तळल्यानंतर ती जास्तच कडक होते, त्यामुळे मध्यम अशी लाटून घ्यावी। तर या ठिकाणी मी 4 पुऱ्या लाटून घेतल्यात। इकडे तेलही तापलेलं आहे। तर आपल्याला मीडियम फ्लेमवरती ही पुरी तळून घ्यायची आहे। तर हे पहा, झाऱ्याने आपल्याला अशा पद्धतीने पुरीवरती तेल टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं आपल्याला पुरीला प्रेस करून घ्यायचं। याने काय होतं, आपली पुरी ही टमाटम कडेकाठे फुगते। तर हे पहा, मस्त फुगलेली आहे। तर पुरी मस्त खरबूज अशी आपण तळून घेतली आहे। तर ही काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे दुसऱ्याही पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत। तर हे पहा, खूप मस्त असा कलरही आलेला आहे। मऊ लुसलुशीत तर ही झालीच आहे, पण थोडीशी क्रिस्पी देखील झालेली आहे। तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या तळलेल्या आहेत। तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा। पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओसोबत। धन्यवाद।